हे तो कोण आहे? काय ग? नटा आहेत का? हो गे बाय. अरे यार लेन खान यार. लेना यार झिल्ली दी हूँ बाद में. ले राखा तो हाँ ले चल. अरे भाई मुनद्दा ये काय बे? मंगेश यार झिल्लीम दे. अरे मैं नद्दा दिल्ली में कर की मांग रहे हो रे? अरे अरे